नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे पेबल्सच्या किचनमध्ये। आज आपण मुलांच्या आवडतं एक डिश करणार आहोत, मॅकरोनी। नूडल्स आणि मॅकरोनी हे असे पदार्थ आहेत की सगळ्यांना खूप आवडतात, विशेषतः मुलांना। चला तर बघूया कसं करायचं। त्यासाठी लागणारं साहित्य आहे मॅकरोनी, टोमॅटो, कांदा, टोमॅटो केचप, कोथिंबीर, मिरची, मीठ, आलं लसूण बारीक चिरलेली, काळी मिरी आणि तेल। कढई गरम करून घेऊया। त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालूया। त्यामध्ये 1 चमचा तेल घालूया। थोडंसं मीठ घालूया। थोडंसं पाणी उकळायला ठेवूया। पाणी उकळलेलं दिसतंय आपल्याला। त्यामध्ये आपण आता मॅकरोनी घालतोय। मॅकरोनी आपली शिजलेली आहे। गॅस बंद करूया। याच्यातलं पाणी काढून घेऊया आपण। त्यावर थोडंसं थंड पाणी घालूया। कढई गरम करत ठेवूया। 3 ते 4 चमचे आपण तेल घालतोय। आलं लसणाचे बारीक चिरलेले जे तुकडे आहेत ते आपण घालतोय। हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, चांगलं परतवून घेऊया। साधारण ब्राऊन होईस्तोवर आपण कांदा परतवून घेणार आहोत। त्यामध्ये आपण आता घालतोय बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ। हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया। हे सगळं मिश्रण शिजलेलं दिसतंय आपल्याला छान। त्यामध्ये आता आपण टोमॅटो केचप घातलंय। आता आपण त्यामध्ये मिक्स करतोय मॅकरोनी। त्यामध्ये तुम्ही चीज किंवा मेयोनीजचा वापरही करू शकता। बारीक चिरलेली कोथिंबीर, आपली मॅकरोनी तयार आहे। तर मित्रांनो, तुम्ही बघितलं ना किती सोपं आहे हे करणं, आणि हे टेस्टीही खूप लागतं। तुम्ही करून बघा आणि तुमचा फीडबॅक आम्हाला नक्की पाठवा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। चला भेटूया पुढच्या व्हिडिओत।